नमस्कार. आज आपण भोपळ्याच्या पुऱ्या करणार आहोत. गोड पुऱ्या. आणि त्याचं साहित्य मी दिलेलं आहे त्याच्यामध्ये सगळं लिहून. आणि आता याचा भोपळ्याचा किस करून घ्यायचा, बारीक किसणीने किसायचं. मग त्या एका लंगडीमध्ये याचा किस घ्यावा भोपळ्याचा, त्याच्यामध्ये घालायचं 2 डाव तेल. आपला नेहमीचा डाव असतो तो 2 डाव तेल म्हणजे साधारण 1/3 वाटी तेल होईल. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आणखीन गूळ घालायचा. तर गूळ आता 1/4 वाटी गूळ मी दिलेला आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर थोडंसं किंचित वाढवायचा. पण फार गोड केल्या की मग त्या कडक होत्यात पुऱ्या. तर आता हा गूळ घातला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. हे मीठ पण घातलं त्याच्यात, थोडे चवीला गोड पदार्थाला थोडं मीठ घातलं की त्याची चव जास्त छान येते, म्हणून थोडंसं मीठ घातलं आहे त्याच्यामध्ये. आणि मग ते सगळं मिक्स करून घेतलं म्हणजे त्याला थोडं पाणी सुटतं. आणि कारण आपल्याला झाकण ठेवून ते शिजवायचा आहे तो किस कुकरमध्ये ठेवताना त्याच्यावर अशी झाकणी ठेवायची की त्याच्या आतमध्ये पाणी जाऊ नये, अशी झाकणी ठेवून ते उकडायचं. आपला नेहमीसारखा कुकर उकडायचा म्हणजे काय, एक शिट्टी येऊ द्या, नाही तर नुसतं वरचं हललं की वेट हललं की बारीक केला तरी चालतो गॅस, आणि 10 मिनटं ठेवायचं. तर तो छान शिजला आहे हा आता. आणि मी ते काढला आहे परातीमध्ये. आणि त्या परातीत काढल्यानंतर त्याच्यात मी कणिक घालून भिजवणार आहे. कणिक थोडी थोडी घालून घ्यावी आणि त्याच्यात मावेल एवढी कणिक, म्हणजे खूप घट्ट नाही खूप सैल नाही. आपल्याला पुरी लाटता येईल इतपत ते घट्ट करून घ्यावं. आणि फारही घट्ट करायचं नाही ते. तर म्हणजे आपल्या नेहमीच्या पुरीसारखं घट्ट नाही करायचं, साधारण ठेवायचं, पण लाटता आली पाहिजे पुरी. तर मग मी ते आता थोडी थोडी कणिक घालून ती भिजवून घेते आहे. तर त्याचं छान कोरडं होईस्तवर मी भिजवणार आहे. तर त्याप्रमाणे त्याच्यामध्ये कणिक थोडी थोडी घालून घेते आहे. आणि आता हे केले. आणि साखर, जर तुमचा गूळ जास्ती झाला तर कडक होते, पण जर समजा कधीकधी भोपळ्याला जास्त पाणी सुटतं आणि मग ते सैल होतं जरा, मग त्यावेळेला काय होतं, त्याचा कणिक जास्ती मावते. आणि मग जास्ती मावली की मग गोडी त्याची कमी होते. त्यावेळेला थोडीशी पिठी साखर घालून घेतली तरी चालते. मग पिठी साखर थोडीशी याच मिश्रणात आधी पिठी साखर घालायची आणि जरा आधी चव घेऊन बघावी, जर पाणी जास्त सुटलं तर. आणि मग त्याच्यानंतर मग हे बघा गोळा झाला आहे त्याचा. आणि गोळा झाल्यावर आता त्याचे मी लाट्या करून ठेवीन. सारख्या लाट्या करून घ्याव्या पिठात चांगल्या भिडून, कारण फार ते जरा घट्ट खूप नसते ती कणिक, म्हणून त्याला लाटायला यावं म्हणून थोडी जास्त कणिक लावूनच मी ते लाट्या तयार करून ठेवल्यात. सगळ्या लाट्या करून घेईन आणि मग सगळ्या एक एक लाटून मी ताटामध्ये पसरून ठेवणार आहे. मग ते आता तुम्ही बघालच इथे मी कसे ताटात पसरून ठेवल्या, म्हणजे एकावर एक अशा थोड्या, की म्हणजे त्या वाळत पण नाहीत आणि चांगल्या राहतात. आणि आता फार पातळ नाही फार जाड नाही अशी ती पुरी लाटायची. आणि आता या सगळ्या लाटून माझ्या जवळजवळ झाल्या आहेत. आणि मग आता मी तेल तापायला ठेवणार आहे. आणि तेल गरम झालं का नाही म्हणून एक छोटंसं बारीकसा त्याच्यात तुकडा घालून बघितला मी. म्हणजे मग तो लाल झाला की मग पुरी तळायला टाकायची, नाही तर मग काय होते की ती भिजट आणि अशी हे होते. म्हणून पहिल्यांदा ती बघा आता लाल झाला आहे तो गोळा, म्हणून मी आता त्याच्यात पुरी टाकणार आहे. पुरी नेहमी लाटलेला भाग जो असतो तो खालच्या बाजूला टाकायचा, म्हणजे पुरी नक्की फुगते. जर तुम्ही उलटवून टाकायची, जेव्हा लाटतो जो भाग लाटलेला असतो तो भाग वरचा खाली करून पुरी तेलात सोडावी, म्हणजे मग नक्की पुरी फुगते. आणि आता तुम्ही बघाल फुगल्या आहेत माझ्या पुऱ्या, कशा अशा टम्म फुगल्या आहेत मस्त. आणि वास पण मस्त येतो आहे खमंग अगदी. गुळाच्या केल्या म्हणजे ते गुळाच्यामुळे छानच वास येतो त्याचा आणि खमंगपणा पण येतो त्याला. तर अशा प्रकारे छान गुलाबी रंगावर तळून घ्याव्या. आणि ह्या पुऱ्या अगदी 7-8 दिवस अगदी सहज राहतात. म्हणून आपल्याला जर गावाला घेऊन जायचं असेल तरी, मुलांना डब्यात द्यायच्या असतील तरी चांगल्या. आणि त्या म्हणजे काही गरम खायच्या असं काही नसतं, त्यामुळे गार पण चालतात. आणि तुपाबरोबर खाल्ल्या, साजूक तुपावर, तर आणखीनच त्याची लज्जत वाढते.
त्यामुळे म्हटलं जसं तुम्हाला आवडेल तसं, पण मुलांना खूप आवडतात आणि आपल्याला गावाला बिवाला जायचं असलं तरीसुद्धा करून नेता येतात. त्यामुळे ह्या पुऱ्या लागतातही सुरेख आणि राहतात, मुख्य राहतात म्हणून आपल्याला करून ठेवता येतात. समजा करून ठेवल्या त्याच्या 4 दिवस खायला मुलांनाही होतात. त्यामुळे हा बघा माझ्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर माझा पदार्थ आवडला असेल, पुऱ्या आवडल्या, तर तुम्ही लाईक आणि शेअर करा. आणि आईचा कट्टा आणि मी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.